आला पाऊस पाऊस पहिल्या सरी चिंब चिंब, आला पाऊस पाऊस पहिल्या सरी चिंब चिंब, थेंब पडे पावसाचा काळ्या मातीचा सुगंध, थेंब पडे पावसाचा काळ्या मातीचा सुगंध। नमस्कार मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक धमाल कार्यक्रम पाऊस आणि, तर या पहिल्यावाल्या भागात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, पाऊस म्हटलं की आपल्या पुढे उभं राहतं ते आपलं बालपण, शाळा, शाळेचा पहिला दिवस, एक छोटस दप्तर, रेनकोट, ती भिजलेली पुस्तकं आणि पाऊस गेल्यानंतर साठलेली डबकी। हा, डबक्यांवरून आठवलं, डबकी म्हटलं की त्यात सोडलेली कागदाची होडी आणि त्याच्यातच उडी मारून मित्रावर चिखल उडवत काढलेली त्याची खोडी। अहो, प्रत्येकाच्या या पावसासोबतच्या काही ना काही गमती जमती आणि आठवणी असतातच, आणि अशा गमती जमतींचा आणि आठवणींचा आस्वाद तुम्हाला आपल्या या कार्यक्रमात घ्यायला मिळेल। अशा जे का आपल्या छोट्या मित्राने त्याच्या पावसाबरोबरच्या गमती जमती आणि काही आठवणी आपल्या बरोबर शेअर केलेल्या आहेत। मला पावसाळ्यात लय आवडतो आणि मला पावसाळ्यात भिजायला पण लय आवडतं, आणि ना जे पाऊस पडतो आणि तिकडे जे पाणी साचलेलं असतं ना, ते त्याच्यातून मी माझी सायकल नेतो ना, ते पण मला लय आवडतं। आणि ज्याच्यातून मी सायकल नेतो ते पाणी सगळं साचलेलं असतं, ते उडतं ना, तर मला लय मज्जा येते। पाहिलेत मंडळी, अहो सायकल चालवताना दुसऱ्याच्या अंगावर पाणी उडवायची एक वेगळीच मजा असते, आणि त्यात आपल्या बालमित्रांना पावसात कसली मजा येईल याचा काही नेम नाही। आमच्याकडे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तिकडे खूप चिखल होतं आणि आम्ही एक दुसऱ्यांना डुबवतो। लास्ट टाइम आम्ही दीप आणि गिरीशला डुबवले। तर पाहिलं मित्रांनो, अहो याच्या अशा गमतीमुळे याच्याबरोबर घरी काय गंमत झाली असेल याचा अंदाज तुम्हाला आला असेलच। तर हे झालं आपल्या बालपणात। इथून थोडं पुढं सरलं तारुण्यात आलं की इथं पावसाचं रूप थोडं बदलतं। हा, पण ते स्वतः पुरतं। अहो इथे आठवतो तो मित्रांसोबतचा टपरीवरचा चहा आणि भर पावसात खाल्लेली गरमागरम भजी। पाऊस म्हटलं की एकट्याने चालताना उलटलेली छत्री आणि पाऊस म्हटलं की त्याच छत्री खाली बहरलेली मैत्री। नमस्कार, मी दीपाली विचारे। मुंबईत जोरदार पावसाचं आगमन झालं आहे आणि आपण ज्या सगळ्यात जास्त ज्या ऋतूची वाट बघतो तो पावसाळा ऋतू मुंबईत जोरदार सुरू झाला आहे। मी सध्या मुंबईत नाही आहे आणि इतकं मिस करते मी पावसाला, कारण पावसातल्या सहलींच्या आठवणी रुपारेलपासनाच्या खूप खूप जमवलेल्या आहेत आणि मला म्हणजे इतक्या गोष्टी त्या पावसाशी कनेक्टेड आहेत। माझ्या नवऱ्यालासुद्धा पाऊस प्रचंड आवडतो आणि तो आणि माझी मुलगी दरवर्षी एक तरी सहल पावसात कोकणात करतात आमच्या घरी आणि खूप मजा येते त्यांना, आणि आता त्या सहलीची ते आतुरतेने वाट बघतायत। सो मस्त मजा करा पावसात, आनंद लुटा। थँक्यू। पाऊस म्हणजे पाणी, पाऊस म्हणजे जीवनगाणी, पाऊस म्हणजे पाणी, पाऊस म्हणजे जीवनगाणी, पाऊस म्हणजे मंद वारा, पाऊस खळखळ नारा झरा। काय मंडळी, जमतंय ना? अहो पाऊस म्हटलं की प्रत्येकाचं कविमन हे जाग होतच, आणि अशा जे का कवी मित्राने आपल्याला कविता पाठवली बरं का। आपण सगळेजण ज्या पावसाची आतुरतेने वाट बघत होतो तो पाऊस आता आलाय। मी अमित गोंधळकर माझी एक कविता सादर करतो। पाऊस दाटून येतो घनात, बरसतो मात्र मनामनात। पाऊस दाटून येतो घनात, बरसतो मात्र मनामनात। पाऊस अल्लड फुलपाखरू भिरभिरणार रानावर। पाऊस घेऊन येतो वारा कधी नुसत्या गाराच गारा। पाऊस घेऊन येतो वारा कधी नुसत्या गाराच गारा। पाऊस बरसता मनामनात चित्तास कोठे असे थारा। रिमझिम बरसे अंगावरती मनात फुरवी मोर पिसारा। रिमझिम बरसे अंगावरती मनात फुलवी मोर पिसारा। पाऊस म्हणजे प्रियेची आठवण। पाऊस म्हणजे प्रियेची आठवण, मनाच्या कुपीतील प्रेमाची साठवण। पाऊस म्हणजे एकाच छत्री चिंब चिंब न्हाणं, भिजल्या मिठीत घेऊन तिला गुणगुणावं गाणं। पाऊस म्हणजे कागदी होडी चिखलात पडून रडारडी।
पाऊस म्हणजे कागदी होडी चिखलात पडून रडारडी, तरीही घ्यायची असतेच पुन्हा रस्त्यावरच्या तळ्यात उडी. पाऊस नाक्यावरच्या कळकट टपरीवरची भजी खाणं, पाऊस नाक्यावरच्या कळकट टपरीवरची भजी खाणं, आई ओरडत असतानाही मुद्दाम होऊन भिजायला जाणं. पाऊस म्हणजे जमिनीवर हिरवळीचा पांघर, पाऊस म्हणजे जमिनीवर हिरवळीचा पांघर, शेतामध्ये चालणारा बळीराजाचा नांगर. पाऊस इंद्रधनुची कमान, पाऊस मल्हाराची तान, पाऊस हिरवं हिरवं रान, पाऊस नाचरा मोर बेभान. पाऊस म्हणजे प्रतिभेला फूट, शब्द काव्याची नुसती लयलूट. पाऊस कोसळता कवी होतात जागे, पाऊस कोसळता कवी होतात जागे, कुणा आषाढाचे वेद लागे, कुणी श्रावणाची वाट बघे. गुंफुनी एकातेक शब्दांचे विणू लागती धागे. असाच मी ही कवी आहे, ढगाने झाकला रवी आहे, शब्दांचे मज धागे विणूनी कविता घेऊन आलो आहे. असाच मी ही कवी आहे, ढगाने झाकला रवी आहे, शब्दांचे मज धागे विणूनी कविता घेऊन आलो आहे. तुमच्यासारखाच मीही आज पावसाळी झालो आहे, तुमच्यासारखा मीही आज पावसाळी झालो आहे. धन्यवाद मित्रांनो. झाल्या का नाही आठवणी ताज्या? पावसाबरोबर प्रत्येकाच्या काही ना काही गमती जमती आणि आठवणी असतातच. पाऊस म्हटलं की पाऊस आणि बालपण, पाऊस आणि शाळा, पाऊस आणि तारुण्य, पाऊस आणि कॉलेज, पाऊस आणि ती तिच्या बरोबरचा संसार, पाऊस आणि म्हातारपण, मग पाऊस आणि अहो ते तुम्ही सांगायचं. अहो मग वाट कोणाची बघताय? उचला मोबाईल आणि तुमच्या आठवणी आणि गमती जमती रेकॉर्ड करा आणि स्क्रीनवर दिलेल्या ईमेल आयडी आणि मोबाईल नंबरवर आम्हाला पाठवा. आणि हो, लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची पावसाळी टीप, कृपया कोणीही घरातून निघताना, ऑफिसमधून निघताना, बसमधून उतरताना, रिक्षामधून उतरताना, टॅक्सीमधून उतरताना, ट्रेनमधून उतरताना, बागेमधून निघताना, झाडाखाली मित्राला भेटताना आणि मैत्रीला सोडताना कुठेही छत्री विसरू नका. छत्रीची काळजी घ्या. कोणाची छत्री? मुकेश दादाची. अरे माझी छत्री. अरे यार मी तर मजबूत बनलोय. अरे लाईक शेअर वगैरे करायला सांगितलं ना. ते झालंय यार, इथे माझी छत्री. काय बोलतो? मग काय घरी जायची बाधित आईची छत्री होती. अरे बाबा, अरे बाबा तुला नवीन छत्री देतो मी. अरे अमित लाईट बंद कर यार, कट कर यार. अमित किती मार्ग घेणार लोकांचा, एडिट मला करायचं आहे. ओहो चुकलंय.